हाय नमस्कार, मी संजय आवटे. मी आता आहे मालवणमध्ये आणि मला या परिसरामध्ये आलो की प्रत्येक वेळी अक्षरशः असं वाटतं की काय तो वारसा आहे, काय इतिहास आहे. एक अत्यंत मोठा इतिहास, मोठा वारसा आपल्याला मिळाला आहे. ही किती केवढी महत्त्वाची गोष्ट आहे. मी आता आहे आणि मला दिसतोय समुद्रामधूनच तो किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. बरोबर कमाल वाटते आजही अशा या सगळ्या समुद्रामध्ये अशा प्रकारचा किल्ला बांधावा अशी कल्पना छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये तेव्हा कशी आली असेल. आणि ही कल्पना प्रत्यक्षात येणं ही खरंच किती अवघड गोष्ट होती, पण ते प्रत्यक्षात येऊ शकलं. छत्रपती शिवरायांनी समुद्रामध्ये हा सागरी दुर्ग किल्ला बांधला आणि आज इतक्या वर्षानंतर सुद्धा हा किल्ला असाच आहे. तो आठवणी सांगतोय छत्रपती शिवरायांच्या आणि द्रष्टेपणाच्या खुणा सुद्धा त्या निमित्तानं दिसत आहेत छत्रपती शिवरायांच्या. मला नेहमी असं वाटतं की शिवरायांचं मोठेपण काय असेल, द्रष्टेपण काय असेल. दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या. पहिली गोष्ट म्हणजे समुद्र फार महत्त्वाचा आहे हे शिवरायांना तेव्हाच कळालं. खरं म्हणजे त्या कालावधीमध्ये आपण जर बघितलं तर इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज अशा लोकांनी जगावर राज्य करण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यांमध्ये स्पर्धा सुरू होती. या सगळ्यांनी जग जिंकण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, त्यांनी समुद्रावर मांड ठोकली. किंवा असं म्हणता येईल आपल्याला की ज्यांना समुद्र समजला, ज्यांना समुद्राची गाज समजली, त्यांना जगाचा आवाज फार नीटपणे समजला आणि म्हणून या लोकांनी राज्य केलं. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचं एकूण बालपण आपण बघितलं, सगळा प्रवास बघितला तर तसा समुद्राशी फार संबंध समुद्राचा नव्हता. पण तरीसुद्धा शिवरायांच्या लक्षात आलं की जर तुम्हाला पुढे जायचं असेल, जर तुम्हाला राज्य विस्तार करायचा असेल, साम्राज्य वाढवायचं असेल तर समुद्र फार महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही कल्पना करा की शिवरायांनी रायगडाची निवड केली राजधानी म्हणून. याच्यामध्ये सुद्धा समुद्र हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे पहिला द्रष्टेपणाचा पहिला पुरावा म्हणजे शिवरायांना लक्षात आलं समुद्राचं महत्त्व. आणि दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे तेव्हाचे पहिले असे नायक होते की ज्यांच्या लक्षात आलं की खरा धोका हा मुघलांपासून नाही. खरे स्पर्धक आपले हे आदिलशहा किंवा हे नाहीये. खरे स्पर्धक जर असतील कोणी किंवा खरा धोका कोणापासून असेल तर तो आहे इंग्रजांपासून, तो आहे पोर्तुगीजांपासून, तो आहे डचांपासून, तो आहे फ्रेंचांपासून. आपण बघितलं तर महाराजांची पत्र आहेत किंवा अनेक असे दाखले देता येणं शक्य आहे की ज्याच्यामुळे लक्षात येतं की शिवरायांनी हा धोका ओळखला होता. त्यामुळे शिवराय असेपर्यंत इंग्रजांना फार हालचाली करता आल्या नाहीत. एक लक्षात घ्या, शिवरायांचा जन्म 1630चा आणि ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही 1600ची. त्यामुळे 1600 मध्ये ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली. इंग्रज भारतामध्ये आले सुद्धा होते. शिवरायांच्या कालावधीमध्ये त्यांचे प्रयत्न सगळे सुरू होते. आपण व्यापारी आहोत असं ते दाखवत होते, भासवत होते. पण प्रत्यक्षात मात्र व्यापारापेक्षा सुद्धा त्यांची अभिलाषा वेगळी आहे हे शिवरायांनी ओळखलं. आणि म्हणून मला असं वाटतं की या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. याच सिंधुदुर्गाजवळ, याच मालवणच्या समुद्रकिनारी शिवरायांचा पुतळा मला दिसतोय. काय छान पुतळा आहे. पण वाईट किती गोष्ट आहे बघा. म्हणजे शिवरायांनी त्या कालावधीमध्ये हा किल्ला बांधला समुद्रामध्ये आणि इतक्या वर्षानंतर सुद्धा हा किल्ला ताठ मानेनं उभा आहे. एवढ्या वर्षानंतर सुद्धा असं लक्षात येतं की तेव्हाचं बांधकाम हे जवळपास 25-30 एकरांमध्ये हा किल्ला पसरलेला आहे आणि अद्यापही हा किल्ला तसाच मजबूत आहे. ही तटबंदी सांगते आहे की तो किल्ला तेव्हा काय असेल. पण आपल्याकडे बघा, आपल्याकडे मात्र असाच पुतळा जेव्हा उभा केला पहिल्यांदा तेव्हा तो पुतळा मात्र कोसळला. म्हणजे मला कळत नाही की तंत्रज्ञान एवढं विस्तारलं, वाढलं, आपण प्रगत झालो, आधुनिक झालो आणि असं असून सुद्धा शिवरायांच्या सिंधुदुर्गा शेजारी छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करताना आपल्याला साधा असा पुतळा उभा करता आला नाही की जो पुतळा नीटपणे टिकेल. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग हा पुतळा उभा केला. आता हा पुतळा दिमागात उभा आहे. छत्रपती शिवरायांचे पुतळे उभे केलेच पाहिजे, त्याच्यामध्ये काही शंकाच नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवरायांचं रयतेचं राज्य ही कल्पना पण आपण घेतली पाहिजे. शिवरायांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं. आताचं राज्य कोणाचं राज्य आहे हाही विचार केला पाहिजे. त्या कालावधीमध्ये मला कमाल वाटते की त्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला, देठाला सुद्धा तुम्ही स्पर्श करता कामा नये किंवा त्याला जरी काही झालं तरी सुद्धा चालणार नाही. अशा प्रकारची भूमिका शिवरायांनी त्या कालावधीमध्ये घेतली होती. आमचा शेतकरी महत्त्वाचा आहे, आमचा सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा आहे, ही रयत महत्त्वाची आहे. हे रयतेचं राज्य आहे. कुठल्याही जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या पलीकडे हे रयतेचं राज्य आहे. आज कारण नसताना शिवरायांचा उल्लेख करताना जणू काही ते एका धर्माचे होते अशा प्रकारचा उल्लेख केला जातो. खरे शिवाजी महाराज आपल्याला समजत नाही.
आणि म्हणून शिवरायांचा पुतळा सुद्धा भक्कम टिकाऊ आपल्याला उभा करता येत आहे. पण मला खात्री आहे शेवटी कोणी काहीही म्हटलं तरी सुद्धा हा रयतेचा राजा उभा आहे. आणि हा रयतेचा राजा ज्या प्रकारे वाट दाखवतोय आपल्यापैकी प्रत्येकाला, सर्वसामान्य माणसाला, मला खात्री आहे काळ कितीही कठीण असला तरी छत्रपती शिवाजी महाराजच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वाट दाखवतील. आणि जे कोणी शिवरायांचा संदेश, उपदेश, शिकवण विसरून विपरीत वर्तन करतील त्यांना त्यांचा कडेलोट करण्याची सुद्धा हिंमत इथल्या सर्वसामान्य माणसांमध्ये आहे, हिंमत इथल्या रयतेमध्ये आहे. कारण त्यांचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. आज सिंधुदुर्गमध्ये आलो, मालवणच्या समुद्रकिनारी उभा राहिलो, मालवणची जेट्टी बघितली, या सगळ्या बोटी, मच्छीमारी बोटी वगैरे सगळ्या मला दिसत आहेत, मासेमारी करणाऱ्या बोटी. काय छान विशाल समुद्र आहे, विशाल सागर आहे. आणि हा महासागर बघत असताना मला सहजपणे वाटलं की खूप दिवसानंतर, तर म्हणजे मी यापूर्वी आलो होतो पण खूप दिवसानंतर आता पुन्हा आलो आणि मला किल्ला बघायचा होता. सिंधुदुर्ग किल्ला डोळे भरून मला पाहायचा होता. आता मी बघितला, आता मी पुन्हा आज जाऊन पुन्हा पूर्णपणे आमची पुन्हा भेट देणारच आहे. पण हा किल्ला मला पाहायचा होता. शिवरायांचा पुन्हा उभा केलेला पुतळा मात्र मी बघितलाच नव्हता. तो पुतळा आता कसा उभा आहे तेही मला पाहायचं होतं. म्हणून मी सहजपणे इथे आलो आणि अनेक गोष्टी ज्या वाटल्या तुमच्याशी शेअर केल्या. एनिवे, भेटत राहू. बाय. तुम्ही पळतात GNH. 춥춥게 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 춥춥춥춥춥춥게 춥춥게 춥춥게. अरे आप लोग ऐसे छुप छुप के जो खा रहे हो? बीवी तला हुआ खाने नहीं देती. तो बीवी को बोलो पंचामृत के वुडन कोल्ड प्रेस ऑयल से खाना पकाए. नेचुरल प्रोसेस से बने ये सब तेल सेहत के लिए पोषक ही है. कुछ भी खाओ लेकिन हेल्दी खाओ. हेल्दी यानी पंचामृत.